मंत्रिपदावर येण्यासाठी, मग ते मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल किंवा इतर खात्याचे मंत्री असतील, गोपनीयतेची शपथ घेऊन मंत्रिपदावर येणार। आजही संध्याकाळी शपथविधी आहे। मागच्या सरकारमध्ये यांनी गोपनीयतेची शपथ घेतली आणि स्वतःच्या शपथेच्या विरोधात कारभार केला, गोपनीयतेच्या शपथेचा भंग केला, राज्यघटनेचा अवमान केला आणि महाराष्ट्राचा अवमान केला, महाराष्ट्रासोबत गद्दारी केली। अशा माणसाला राजकारणामध्ये किंवा त्या घटनात्मक पदावर राहण्याचा अधिकार नाही। ज्यांनी घटनात्मक शपथ घेऊन त्या ठिकाणी मंत्रिपद भोगलीत त्या सगळ्यांवर अपात्रतेची खरं तर कारवाई झाली पाहिजे। त्यांच्यावर सत्ता स्थापनेच्या वेळेस किंवा मंत्रिपदाची शपथ घेताना गोपनीयतेची शपथ मंत्र्यांकडून घेतली जाते। मग ते केंद्रीय मंत्री असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो किंवा राज्यमंत्री असो, यांनी शपथ घेताना स्वतःचं नाव घेऊन शपथ घेतात। त्यावेळेस मी या खात्याचा मंत्री, कुणाविषयीही ममत्व भाव बाळगणार नाही, कुणातल्याही समाजाच्या विरोधात किंवा राज्यघटनेच्या विरोधात जाऊन कुठलंही कृत्य करणार नाही, अशा पद्धतीची अनेक शब्द त्याच्यामध्ये आहेत। ती गोपनीयतेची शपथ घेतली जाते। मात्र शपथ घेऊन सत्तेवर येणारी माणसं, मग ते मुख्यमंत्री असतील, राज्यमंत्री असतील, कॅबिनेट मंत्री असतील, जर त्यांनी सत्ताधारी पक्षासोबत जर गद्दारी केली तर मग त्या गोपनीयतेच्या शपथेचा भंग होत नाही का? आणि जर होत असेल तर माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा त्यांच्यासोबत असलेले सगळे मंत्री असतील, यांच्यावर गोपनीयतेच्या शपथेचा भंग प्रकरणी त्यांच्यावर राज्यपाल गुन्हा का दाखल करत नाहीत? का ते फक्त भाजपसोबत जाणार आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जात नाही? हा भारतीय संविधानाचा सुद्धा अवमान आहे। कारण लोकशाही मजबूत करण्याचं काम भारतीय संविधान करतं आणि राज्यघटनेमध्ये अशी म्हणजे तरतूद असताना तुम्ही मंत्रिपदाची गोपनीयतेची शपथ घेऊन जर तुम्ही सत्तेवर येत असाल आणि तुम्ही त्या शपथेचा भंग करणार असाल तर हा राजद्रोह आहे, हा राष्ट्रद्रोह आहे। आणि अशा माणसांवर खरं तर माननीय पंतप्रधान असतील, माननीय राष्ट्रपती असतील, माननीय राज्यपाल महोदय असतील, या सगळ्यांनी गोपनीयतेची शपथ भंग करणाऱ्यावर, माननीय सर्वोच्च न्यायालय असेल, या सगळ्यांनी अशा मंत्र्यांवर, आमदारांवर किंवा मुख्यमंत्र्यांवर ही बडतर्फीची कारवाई केली पाहिजे आणि यांना 10-10 वर्ष यांना सस्पेंड केलं पाहिजे। कुठल्याही राजकारणामध्ये यांना कुठलंही पद घेता आलं नाही पाहिजे। म्हणजे एकीकडे भारतीय संविधानाला सर्वोच्च मानायचं, भारतीय संविधान समोर ठेवायचं, संवैधानिक चौकटीत राहून त्या ठिकाणी शपथा घ्यायच्या आणि फक्त उपभोगाची वस्तू म्हणून मंत्रीपद उपभोगायचं, प्रत्येकाशी सूडबुद्धीनं वागायचं, घाणेरड्या वृत्तीनं राज्यकारभार करायचा। आपल्याला वाटलं तर ह्या पक्षात आणि आपल्याला वाटलं तर पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या पक्षात, ही सुद्धा गोपनीयतेची शपथेचा भंग असू शकतो। मला तर वाटतं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही राज्यपालांना तक्रार करू, माननीय पंतप्रधानांना करू, माननीय सर्वोच्च न्यायालयाला करू। कारण जर राज्यकारभार करणारी माणसं जर राजद्रोह करत असतील, संविधानाचा अवमान करत असतील आणि आता तर RSSच्याच वळचणीला बसणार असतील म्हणून माननीय राज्यपाल महोदय कारवाई करणार असतील, अजून कोणी त्याच्यावर बोलणार नसतील, तर महाराष्ट्रात हे उघड्या डोळ्यांनी पाहण्या इतकं महाराष्ट्र बधीर झाला का? आम्हाला हे मान्य नाही। जर तुम्ही आमच्या समोर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून, मंत्री म्हणून जर वागणार असाल, शपथ घेणार असाल, तर त्या शपथेचा तुम्ही अवमान करताय, घटनेचा द्रोह करताय आणि म्हणून तो अशा गद्दार मंत्र्यांवर, अशा गद्दार आमदारांवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे। महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, आम्हाला हा देशाचा नागरिक म्हणून आणि भारतीय संविधानाचा एक पाईक म्हणून आम्हाला तुमच्या असल्या घाणेरड्या राजकारणाच्या विरोधात बोलण्याचा, तुमच्या विरोधात तक्रार करण्याचा किंवा तुम्ही जे काही घाणेरडं खोटं मांडत आहात त्याच्या विरुद्ध लढण्याचा सुद्धा अधिकार आहे। आणि ज्यांनी गोपनीयतेच्या शपथेचा सरेआम या ठिकाणी बाजार मांडलेला आहे त्या सगळ्यांवर खरं तर कायदेशीर पद्धतीने गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांना सस्पेंड केलं पाहिजे। यांची लायकी सुद्धा नाही राजकारणामध्ये
नेतृत्व करण्याची किंवा राज्याचा कारभार हाकायची अशांवर कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि यांच्या आमदारक्या मंत्रिपद हे सगळे रद्द केलं पाहिजे. मंत्रिपदावर येण्यासाठी मग ते मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल किंवा इतर खात्याचे मंत्री असतील, गोपनीयतेची शपथ घेऊन मंत्रिपदावर येणार. आजही संध्याकाळी शपथविधी आहे. मागच्या सरकारमध्ये यांनी गोपनीयतेची शपथ घेतली आणि स्वतःच्या शपथेच्या विरोधात कारभार केला, गोपनीयतेच्या शपथेचा भंग केला, राज्यघटनेचा अवमान केला आणि महाराष्ट्राचा अवमान केला, महाराष्ट्रासोबत गद्दारी केली. अशा माणसाला राजकारणामध्ये किंवा त्या घटनात्मक पदावर राहण्याचा अधिकार नाही. ज्यांनी घटनात्मक शपथ घेऊन त्या ठिकाणी मंत्रिपद भोगलीत त्या सगळ्यांवर अपात्रतेची खरं तर कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यावर संविधानाचा अवमान केला प्रकरणी कारवाई झाली पाहिजे आणि पक्षविरोधी कारवाया केल्या म्हणून, सरकारविरोधी कारवाया केल्या म्हणून सुद्धा यांच्यावर घटनात्मक चौकटीत राहून राज्यपाल महोदय असतील, राष्ट्रपती महोदय असतील, माननीय सर्वोच्च न्यायालय असेल, या सगळ्यांनी अशा मंत्र्यांवर, आमदारांवर, सगळ्यांवर अपात्रतेची खरं तर कारवाई केली पाहिजे आणि ह्यांना राजकारणातून बडतर्फ केलं पाहिजे अशी मागणी खरं तर महाराष्ट्रातील सगळ्या नागरिकांनी, मग मी संभाजी ब्रिगेडचा आहे म्हणून बोलत नाही, सगळ्या राजकीय पक्षांनी, संस्था, संघटनांनी, महाराष्ट्राच्या, देशाच्या नागरिकांनी या महाराष्ट्राच्या घाणेरड्या मंत्र्यांवर अपात्रतेची कारवाई करावी अशी आपण मागणी केली पाहिजे.